नमस्कार, मी अक्षता कान्होरीकर. आपण पाहताय आपला आवाज विशेष आपले आरोग्य या कार्यक्रमामध्ये आपला आवाजच्या तमाम प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. तर प्रेक्षक हो, आज आपण पाहणार आहोत पिस्ता खाण्याचे फायदे व तोटे. पिस्तामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिडचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे पिस्ता खाण्यामुळे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते, रक्तदाब नियंत्रित राहतो, त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. तसेच पिस्ता खाल्ल्याने वजन व रक्तातील साखर आटोक्यात राहत असल्याने डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी पिस्ता खाणे उपयुक्त असते. ड्रायफ्रुट्स म्हटलं की त्यामध्ये बदाम, काजू, अक्रोड यांसारख्या पदार्थांसोबतच पिस्त्याचाही समावेश होतो. पिस्ता चवीला उत्तम ठरतो. हिरव्या रंगाच्या पिस्त्यामध्ये फायबर, प्रोटीन, व्हिटॅमिन सी, झिंक, कॉपर, पोटॅशियम, आयर्न, कॅल्शियम आणि इतर अन्य पोषक तत्व आहेत. यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. पिस्त्यामध्ये असलेले फॅटी ॲसिड त्वचेमध्ये ग्लो वाढतो, त्यामुळे त्वचेचा नॅचरल ग्लो वाढवण्यास मदत होते. या व्यतिरिक्त शरीरासाठीही फायदेशीर ठरते. सतत बसून टीव्ही पाहणं, तासनतास कम्प्युटरवर काम करणं आणि वाढत्या वयानुसार डोळ्यांची दृष्टी कमकुवत होते. पिस्ता डोळ्याचं आरोग्य राखण्यासाठी मदत करतो. हृदयाचं आरोग्य राखण्यासाठी पिस्ता अत्यंत फायदेशीर ठरतो. हे कोलेस्ट्रॉल कमी करतं. यामध्ये असणारे गुणधर्म हृदयाच्या आरोग्य राखण्यासाठी मदत करतात. तर प्रेक्षक हो, आपला आवाज विशेष आपले आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी 7 वाजता. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. आपला आवाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला आवाज फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.